अहिल्यानगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राइब करा, लाईक करा आणि शेअर करा। पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना दिलेल्या सूचनांनंतर बहुतांश नागरिकांच्या समस्या सुटल्या असल्याचे समाधान आमदार आशुतोष काळे यांनी व्यक्त केले। सोमवार दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी पंचायत समितीत झालेल्या जनता दरबारात त्यांनी उर्वरित तक्रारी तातडीने सोडवण्याच्या सक्त सूचना अधिकाऱ्यांना दिल्या। या जनता दरबारात रस्ते, भूमिगत गटारी, घरकुल, ग्रामसेवक अनुपस्थिती, कचरा व्यवस्थापन, पोषण आहाराच्या तक्रारी आदी प्रश्न नागरिकांनी मांडले। त्यावर तात्काळ कार्यवाहीचे आदेश देण्यात आले। आमदार काळे म्हणाले की घरकुलासाठी 1200 ब्रास वाळू राखीव ठेवण्याचे आदेश तहसीलदारांना दिले असून शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीतील नुकसानीची भरपाई कोणालाही वंचित ठेवली जाणार नाही। यावेळी गटविकास अधिकारी संदीप दळवी, उपसभापती अर्जुनराव काळे, विविध भागांचे अधिकारी, संस्थांचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते।